कसा बसला मुंगसाजी पहाना, कसा बसला मुंगसाजी पहाना, बंगडीला झोका तुम्ही द्याना. हात ठेविले हो त्याने गालावरी, झर झर झोका द्या हो आता तरी. अशी संधी पुन्हा मिळेना, बंगडीला झोका तुम्ही द्याना. अभंग नंबर 2. मुंगसाजी तुझ्या वाणी या जगात मूर्ती नाही, परतुनी आला धामणगावी तुझे उपकार फिटणार नाही. परतुनी आला धामणगावी तुझे उपकार फिटणार नाही. गमाईच्या पोटी आला अवतार घेऊनी, बालपणी तू खोड्या केल्या गोपाल कृष्णावानी. दंग झाले देवा तुला सगळे पाहुनी, परतुनी आला धामणगावी तुझे उपकार फिटणार नाही. अभंग नंबर 3. मुंगसाजी धामणगाव सोडून का गेले, तुला पाहण्या भक्त व्याकुळ झाले. तुला पाहण्या भक्त व्याकुळ झाले. मुंगसाजी धामणगाव सोडून का गेले, गमाईच्या बाळा तू नंदलाला. यावे तू परतुनी यावे तू परतुनी. हाक जरा घे देवा तू कान्ही, कधी ना तुला मी पाहिले. मुंगसाजी धामणगाव सोडून का गेले. अभंग नंबर 3. हे धामणगावी वाटे जाव, पावेल मुंगसाजी देव देव. पावेल मुंगसाजी देव. अपुले अपुले म्हणून सारे, जीवन व्यर्थ गेले गेले. जीवन व्यर्थ गेले, म्हणूनच मन निर्भळ झाले. आता वाटे लोभ सोडून द्याव, पावेल मुंगसाजी देव देव. पावेल मुंगसाजी देव. अभंग नंबर